Sowat, co-sponsored by B.S. Channabasappa and Sons, Belagavi. Supported by Poddar Brothers. D Vera for my every golden move. Travel Bug. नई TVS Jupiter 125. V-Decor, innovating lifestyle. Ben's Home Studio for your dream home. गणेश चतुर्थी सध्या सण आता सुरू जाल्लो आसा आणि सगळे जाण आपापल्या तयारीन लागिल्ले आसा पूण एक जी खास गजाल आसा ती म्हळ्यार शॉपिंग. तुमच्यांनी चडशांनी शॉपिंग केलें आसतली बट एक जागा जी म्हाका दिसता शॉपिंगे खातीर आमी पूर्ण गोंयकार खास करून वतात खुबशे फावटी ती म्हळ्यार बेळगांव. आनी आयज हांव येयला बेळगांव हांगासर आनी म्हाज्या फाटल्यान तुमकां सगळी गर्दी दिश्टी पडटा. लोक हांगासर शॉपिंगेक आयिल्ले आसा. वेगवेगळे प्रकारचे हांगासर ज्यो वस्तू आसा त्यो घेवपा खातीर लोक येता. कपडे म्हणा किंवा हार्डवेअर सामान म्हणा, वेजिटेबल्स म्हणा किंवा ज्वेलरीज म्हणा, सगळ्या तरेच्यो आनी खास करून लायटी बीन हांगासर इलेक्ट्रॉनीक सामान जे घेवपाक लोक येता. हांगासर खंयचीय शॉपां तुमच्या खातीर बरी आसा म्हणजे तुमी हांगा आयल्या उपरांत चड भोंवपाक तुमकां पडपाक जायना आनी खंयचीय शॉप्स बरी आसा. तुमकां सगळ्यान बेस्ट ऑफर्स खंय मेळटली आनी जे तुमकां बरे क्वॉलिटीचें सामान खंय मेळटलें हें सगळें दाखोवपा खातीर ही खास कार्यावळ आमी हांगासर घेवन येता. या आनी पळोवया तुमच्या खातीर कितें कितें बेळगांवच्यान स्पेशल बेळगांव दवरलां आनी तुमचे पर्यंत कितें कितें हें बेगीन पावपाक शकता. नमस्कार आणि येवकार तुमकां सगळ्यांक. आनी आयज हांव एक स्पेशल टुराचेर आयिल्लो आसा. टूर म्हणिना पण तुमकां गायड कसो आयज हांव बेळगांव आयिल्लो आसा. आनी आमचे गोंयकार जेन्ना बेळगांव म्हटल्या उपरांत एक गोश्ट जी आमकां लक्षांत येता ती शॉपिंग. वेगवेगळे तरेची शॉपिंग. आमी कपड्यांची शॉपिंग करता, वेजिटेबल शॉपिंग करता, सगळ्यो तरेची शॉपिंग करता. बट एक म्हाका दिसता सण जेन्ना आसता तेन्ना एक गोश्ट जी म्हत्वाची आसता ती म्हळ्यार ज्वेलरी. आनी एक खास जागा जंय आमी एकदां पयलीं आयिल्ले परत एक फावट हांव खास तुमच्या खातीर हांगासर आयिल्लो आसा तें म्हळ्यार पोद्दार ब्रदर्स. वेरी फेमस नेम आनी आमच्या गोंयानूच तितलेंच फामाद नांव आसा. पोद्दार ब्रदर्सचे सर पोद्दार आमच्या बरोबर आसा. संजय पोद्दार आमच्या बरोबर आसा. सर नमस्कार अँड सगळ्यात आदी गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. गोव्यात तसंच बेळगावमध्ये पण किंवा पूर्ण कर्नाटकामध्ये पोद्दार नाव काही अनोळखी असं नाही आहे. ह्या वर्षी काय स्पेशल तुम्ही घेऊन आले लोकांसाठी आणि स्पेशली सिल्वर सेक्शन आम्ही बघताय. तुमचं गोल्ड सेक्शन पण आहे, डायमंड सेक्शन पण आहे. खास करून सिल्वर सेक्शनमध्ये बघायला गेलं तर आता सण आहे, गणेश चतुर्थी आहे, काय खास आहे लोकांसाठी? गणपतीचे जेवढे म्हणून ऑर्नामेंट्स आहेत म्हणजे एवढे दिवस कसं चांदीत तयार करत नव्हते. सगळे माळा तयार करत होते किंवा आपल्या रुटीनमध्ये जे गणपतीला दागिने घालत होते ते आम्ही सगळे आता चांदीमध्ये आणलेलं आहे. त्या चांदीमध्ये तुम्ही बघू शकता की आता तुम्ही फोटोसुद्धा काढून बघितला आहे तर त्यात फोटोमध्ये सगळे दागिने आहेत. मोदक आहेत, मोदकाचा हार आहे, नंतर ध्रुवाचा हार आहे, नंतर आपले किरीट आहेत, नंतर मोदकचे स्टँड्स आणि मोदक हे पण आहेत. सो सणासाठी जेवढे काही लागणारी जे वस्तू सगळे आणि मला वाटतं हे कस्टमाइज करून स्पेशली ग्राहकांसाठी त्यांना जसं आवडतं तसं केलेलं आहे. होय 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 म्हणजे मागच्या वर्षी जे विचारले असेल त्या वर्षी आम्ही आणून ठेवलेलं आहे, केलेलं आहे म्हणजे. आणि असं करत म्हणजे जो एक 5-6 वर्ष झाली आम्ही चांदीमध्ये जे ऑर्नामेंट्स ठेवले ते नॉर्थ कर्नाटक आणि गोवामध्ये कोणीच ठेवत नाही, तेवढे आम्ही सगळे ठेवलेले आहे. एक गोष्ट मी मगाचपासून बघतोय, मला वाटतं एक ट्रस्टेड ब्रँड म्हणून आता ओळखला जातोय पोद्दार. कारण जेवढे ग्राहक इथे येत आहेत एक स्माईल घेऊनच येत आहेत आणि स्माईल घेऊनच परत जात आहेत. काय सिक्रेट आहे याचं? सिक्रेट म्हणजे आम्ही पहिल्यांदा व्यापार म्हणजे फक्त प्रॉफिट किंवा हे बाकीच्या लोकांसारखं आम्ही विचार करत नाही. आम्ही असं विचार करतो की गिरायक की जायची वेळ हसत जायला पाहिजे, यायची वेळ हसत यायला पाहिजे, ही आम्ही प्रथा ठेवलेली आहे. आणि आम्हाला काही वेळा प्रॉफिट होते असं नाही, आमच्याकडे प्रॉफिट नाही झालं ते चालेल पण गिरायक नाराज न व्हायचं बस आम्हाला एकच आहे. कारण देवाने आम्हाला पुष्कळ दिलेलं आहे. आता आम्ही पैशाचे किंवा मागण्यापेक्षा लोक आम्ही कमवणं हे फार इम्पॉर्टंट आहे. मला वाटतं हा सिद्धांत प्रत्येकाने बाळगला तर मला वाटतं खूप पुढे जाणार, भरपूर फरक होईल.
भरपूर फरक. तुम्ही म्हटलं की दुर्वा आहे किंवा डेकोरेशन आहे. एक गोष्ट मी बघितली की गणेश मूर्ती आहे, त्याला डेकोरेटिव्ह जे काही सामान लागतात किंवा पूजेसाठी जे काही सामान छोटं छोटं सुद्धा इथे ठेवलेले आहेत. कसं काय रिस्पॉन्स मिळतो या सगळं? म्हणजे श्रावण महिन्यापासून सुरुवात होते. म्हणजे गणपतीची खरेदी ही श्रावण महिना सुरू झाले की श्रावणातले पण जिन्नस आणि गणपतीचे लागणारे ते सगळे घेतात. त्याबरोबर मंडपातले म्हणजे सार्वजनिक जे गणपती आहेत त्यांनी पण आमच्याकडे कॉईन्स हे पर्टिक्युलर त्यांनी घेऊन ऑक्शन करतात आणि ते ऑक्शन केल्यावर जे ते पैसे येतात ते पुढच्या वर्षीच्या गणपतीसाठी किंवा उत्सवासाठी मंडपाचे आहे त्याच्यासाठी ते वापरलं जातं. बरं, हे आता एक सणाचे दिवस भरपूर हॅक्टिक होणारच कारण खूप हे असतात. बाकीचे जेवढे दिवस असतात वर्षाचे कसं काय रिस्पॉन्स असतो? काय खरेदी जास्त होतात नॉर्मल डे? जास्ती करून सुरुवात होते श्रावणापासून. श्रावण, गणपती, दिवाळी आणि दसरा आणि लग्नाच्या सीझन ह्यावेळी आपला व्यापार असतो. लग्नाच्या वेळी कसं असते प्रत्येकाच्या ह्याच्यामुळे प्रथा कशी असते की घागर, तांब्या, ताबण म्हणजे घरात जे एका गृहिणीला लागते ते सगळे साहित्य आम्ही ठेवायला लागतात. लग्नासाठी आता गोवेकर जेव्हा येणार आणि प्रुडंट जे बघतायत त्यांच्यासाठी काही स्पेशल डिस्काउंट वगैरे नक्की भेटणार? डेफिनेटली गोव्याच्या लोकांना तर नक्कीच देणार आम्ही डिस्काउंट. कारण गोव्याच्या लोकांना सगळ्यांना मिळत आहे. जेवढे म्हणून गोव्याचे लोक येतील त्यांना आम्ही डिस्काउंट दिल्याशिवाय सोडत नाही असं आहे. सो नेक्स्ट टाइम ज्यांना तुम्ही अंगा येतले त्यांना डू नॉट फॉरगेट टू गिव्ह आर रेफरन्स, प्रुडंट रेफरन्स. डेफिनेटली. सो एक पॅकेज वगैरे तसं आहे काही म्हणजे लग्नासाठी हे सामान लागतं हे पॅकेज? आपल्याकडे चांदीचं सगळं साहित्य म्हणा किंवा सोन्यामध्ये आमच्याकडे जे लग्नासाठी लागतात ते सगळं आम्ही बाजूला ठेवलेलंच असतं. बरं, आता तो एक गुजी गोष्ट आहे आमच्याकडे की गोव्याच्या लग्नात म्हणजे मुलाच्या ज्या पाटावर बसतो त्या पाटावरचे जे ऑर्नामेंट्स आहेत ते फक्त आम्हीच विकतो, बाकी कोण विकत नाही. दिस इज द आर्टिकल्स. अच्छा, हे पाटावरती जे ठेवताय हां हे असे असतात. आणि मला वाटतं हे आणि कुठे भेटत नाही तुमच्याकडे? आम्हीच ठेवतोय आणि ते गोव्याचे लोक खास हे सगळे गोष्टी आमच्याकडे मिळतात म्हणूनच आमच्याकडे चांदीचा व्यापार वाढलेला आहे. आमच्याबरोबर आहे निशिल आणि सर्वेश पोद्दार. निशिल, वेलकम टू द शो आणि सगळ्यात आधी गणेश चतुर्थी हार्दिक शुभेच्छा. थँक्यू सो मच. थँक्स अ लॉट. ह्या वर्षी काय स्पेशल आहे इन गोल्ड सेक्शन पोद्दार ब्रदर्सकडून लोकांसाठी? वेल, गोल्डमध्ये आम्ही स्पेशल असं म्हणू शकत नाही. दर महिन्याला आमचे आता गेल्या महिन्यात आमचा एक इंटरनॅशनल शो होता मुंबईला IIJS म्हणून. पुढच्या महिन्यात परत आहे. तर आम्ही हे बघतो की दर महिन्याला मी आणि सर्वेश किंवा आमचे पार्टनर कोणीतरी जाऊन जे डिझाईन्स अपडेट होतात कमीत कमी 2,000 ते 3,000 एक्झिबिटर्स असतात त्या एक्झिबिशनमध्ये. मोठा शो असतो म्हणजे इंडियातला सर्वश्रेष्ठ शो असतो तो. तर त्याच्यामध्ये आम्ही अटेंड करून मॅक्झिमम त्याचा पोटेन्शियल घ्यायला बघतो की मॅक्झिमम डिझाईन्स, चांगले डिझाईन्स आम्ही इकडे आणून डिस्प्ले करून ते आम्ही गिरायकपर्यंत पोहोचवण्याची हे करतो. आणि इव्हन डायमंडमध्ये आम्ही भरपूरसे चेंजेस केलेले आहेत. फर्स्ट फ्लोअरला आहे तिकडे किसना म्हणून एक नवीन ब्रँड आम्ही चालू केलेला आहे. गेल्या वर्षी आम्ही चालू केलेला आहे. तर ती म्हणजे आपल्या देशातली तुम्ही म्हणू शकता पहिले 10 सर्वश्रेष्ठ कंपनीमधली एक कंपनी आहे. त्यांच्या 35 ते 40 कंट्रीमध्ये त्यांचा प्रेझेन्स आहे. साऊथ आफ्रिका म्हणा किंवा रशिया म्हणा, त्यांच्या तिकडनं डायरेक्ट सोर्सिंग असतो. डायमंडचा, हिऱ्याचा सोर्सिंग असतो. तर ती वन ऑफ द बिगेस्ट कंपनीज आहे आपल्या देशातली. तर त्यांच्याबरोबर आम्ही आमचा टायअप केलेला आहे ज्वेलरीमध्ये. फ्युचरमध्ये जर डायमंड ज्वेलरी किसनाची तुम्ही घेतला तर 90% आम्ही बायबॅक देत आहे कस्टमरला आणि अप टू 95% एक्सचेंज आहे व्हॅल्यूमध्ये. किसना टू किसना जे ब्रँड तुम्ही जर घेतला. आणि इव्हन आम्ही किऑस्क, एक मोठा किऑस्क ठेवलेला आहे, डिस्प्ले ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 20,000 ते 25,000 डायमंडचे तुम्हाला डिझाईन्स भेटू शकेल, जे व्हरायटीज भेटू शकेल, जे आम्ही तुम्हाला अवेलेबल एक 10 दिवसात करून देऊ शकतो. एक गोष्ट मी आता पण विचारली आहे आणि एक जाणवली की जे कस्टमर इथे येत आहेत, ते ग्राहक येत आहेत, ते सॅटिस्फॅक्टरी ग्राहक परत येत आहेत, हसून येत आहेत. सिक्रेट हे आहे म्हणजे की 132 वर्षापासून ही आमची, आता मी 5वी पिढी, की फॅमिलीचं टच आहे. मी सगळ्या कस्टमरला आपल्या फॅमिली मेंबरसारखं मानतो. सो प्रत्येक कस्टमरला ओनरनी प्रत्येक पर्सनल टच देऊन
म्हणजे त्यांचं काय रिक्वायरमेंट आहे आणि काय त्यांना आवडतं हे आम्हाला माहिती आहे. एकदा त्यांनी एक दुकानात आलं की त्यांची काय आवड आहे एकदा आम्हाला कळालं की त्यांना तसं केटर करतो. मग तो गोव्याचा असो तर त्याला पिचोडी हवं, तो आमच्या खेड्यातला आला तर त्याला बोरमाळ हवं. ते सगळ्या खेड्याच्या लोकांना असो का मोठ्या शहरात असो त्या सगळ्यांचे रिक्वायरमेंट जे आहे ते आम्ही ते तयार ठेवलं असतो. आणि कोणाला काही कस्टम मेड पण हवं तर आमच्याकडे आमचे हातकारागीर आहेत ते एवढे वर्ष त्यांनी पण आमच्यासारखं 3-4 पिढीपासून इकडे आहेत. सो त्यांचं पण ते जे हँडक्राफ्टेड ज्वेलरी म्हणतो कस्टम मेड ते स्पेशली आम्ही करून देतो. सो त्याच्यामुळे कस्टमर एक कम्प्लिटली सॅटिस्फाईड होऊन जातं इकडनं. सो हे पण आहे. आणि प्लस त्यांना ऑन टाईम डिलिव्हरी आणि क्वालिटी हे मेंटेन एवढे वर्ष आम्ही केल्यामुळे कस्टमर वापस रिटर्न इथे येत होतो. म्हणजे गोव्याचं एवढे दुकानं असून पण परत आमच्याकडे येतो पण आम्ही त्यांना जे हवं ते इथे ऑन टाईम आणि गुड क्वालिटीमध्ये आणि ॲट रिजनेबल प्राईस पण देतो. कस्टमरला जे हवं ते आम्ही तेव्हा जे पाये म्हटलं की आम्ही ते हजर केलेलंच आहे. दुकानात आम्ही अशी कुठली वस्तू नाही आहे जी अशी ठेवली नाही आहे. ते तुम्ही सोन्याचे कफलिंगसुद्धा म्हणा फार लोक कमिट होतात. कफलिंग सोन्याचे बटन एकदम मायन्यूट गोष्टी आहेत. खरं ते पण म्हटलं तरी म्हणजे 1 ग्रामला आलं कस्टमर तरी आहे 1 किलोचं कस्टमर आलं तरी त्याला पण आम्ही सॅटिस्फाय करून पडू शकतो. सो ते सगळ्या रिक्वायरमेंट्सलाच बघून आम्ही त्याप्रमाणे सगळं रेडी ठेवलेलंच असतं ऑलरेडी. लग्नासाठी मला वाटतं खूपशा असं ज्वेलरी आहेत जे लोक करतात घेतात. काही पॅकेज वगैरे स्पेशल असतं का तसं? पॅकेज असं काही नाही बट तुम्हाला जे लागतं लग्नात जसं तुम्ही लहान मणी मंगळसूत्र म्हणा मूर्त मणी मग पहिला चांदीने सुरू करतात. कधी लग्नाचं घेतात तेव्हा पहिला चांदी मग वेडन म्हणा मग पायल हे लहान ते लहान गोष्टी पण आम्ही भरपूर त्यात पण व्हरायटी ठेवलेल्या आहेत. सो पॅकेज असं काही देत नाही बट तुम्ही इथे आला की तुम्हाला ॲटोमॅटिकली सगळं मिळून जातं जे तुम्हाला लग्नात रिक्वायरमेंट असतं ते सगळं मिळूनच जातं. एक सोल्युशन आहे, 1 स्टॉप सोल्युशन आहे. आता गोव्याचे लोक बघतायत, प्रुडंटचे व्ह्यूवर्स बघतायत. प्रुडंटचा संदर्भ देऊन आल्यानंतर स्पेशल डिस्काउंट देणार? हो नक्कीच स्पेशल डिस्काउंट तर येणार. खरं सांगायचं म्हणजे पॅकेज जे तुम्ही बोललेलं आहे आम्ही आता ही 5वी पिढी आहे. आम्ही कुठल्याही या 5वी पिढीमध्ये माझे वडील असेनात किंवा त्यांचे वडील असेनात कोणी असेनात पॅकेज किंवा स्कीम असं आम्ही कधीही ठेवलेलं नाही आहे. किंवा या महिन्यात एवढं भरा 12व्या महिन्यात एवढ्या घ्या किंवा 14व्या महिन्यात एवढं घ्या असे स्कीमा आम्ही कधीही नाही केलेलं आहे. योग्य रेट देणे, योग्य दागिना देणे किंवा चांगली क्वालिटी देणे हेच आम्ही पहिल्यापासून प्रॉमिस केलेलं आहे कस्टमर आणि हेच आम्ही पुढं पण बघत आहे. गोवेकरांना भरपूर जण यावे पूर्ण बिकॉज गोव्याच्या लोकांना पोद्दार ज्वेलर्स आणि बेळगाव दोन्ही आवडतं. सो त्यांनी काही असो काही 1 ग्रामचं पण वस्तू असो येऊन पोद्दार ज्वेलर्समध्ये येऊन घेऊन जावे. आणि त्यांना कसं पण गोवेकरांना बेळगाव फार आवडतं वेदरसाठी असो काय जेवणासाठी. सो त्यांनी कधी सॅटर्डे संडे आपलं इकडे येऊन बेळगावात काढावे आणि पोद्दारमध्ये शॉपिंग करून जावं. चॉईस आहे इकडे म्हणून आम्ही इकडे आलो आहे. म्हणजे ते तितकं गोव्यामध्ये पॅटर्न मिळत नाही म्हणून इकडे आलो आम्ही. ह्याच्या आधी मी अगोदर माझ्या बहिणीसाठी घेतलं होतं मी 15-20 वर्षापूर्वी. सो आता परत आलं माझ्या मुलांचं लग्नासाठी म्हणून आता बघायला आलं इकडे. निवडले आहे. हो बरोबर. आधीच चांगलं आहे. आवडलं खूप आवडलं म्हणून आम्ही स्पेशल इकडं आलो आहे तिकडून गोव्या. म्हणजे चॉईस आहे तेच मेन आहे. विश्वासू पेढे आहे बरेच वर्षापासून चाललेलं आहे. आमच्या लहानपणापासून म्हणजे वडिलांच्यापासून जे इथपर्यंत खरेदी करायचा प्रयत्न आहे त्यामुळे आम्ही यांच्याकडेच खरेदी करतो. लहानपण अगदी विश्वासू पेढे. आणि काय स्पेशालिटी तुम्हाला वाटते इथे? त्यांच्याकडे व्हरायटी पण भरपूर असतात. व्हरायटी भरपूर असतात की विचारायचं नाही बाबा हे नाही ते नाही असं काय म्हणायचं काय कारण पण. पण सजेस्ट करणार तुम्ही? हो लोकांना पण सजेस्ट करणार. खरेदी करायचं झालं तर तुम्ही पोद्दार ब्रदर्समध्येच खरेदी करा म्हणून 100%. BS Channabasappa and Sons, The Textile Mall. Grand opening on 26th June at Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा. अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम,
पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Life would not have been easy if it was not about my choices. The fall and the rise. My passion for my life. D Vera for my every golden move. My choice for purest gold. D Vera. ज्यादा, अब तक आपको जो मिला वो ज्यादा मिला, लेकिन अब अगर ज्यादा से भी ज्यादा मिले तो अब आप पूछेंगे ये ज्यादा से भी ज्यादा क्या है? देखना चाहेंगे? नई शानदार दमदार स्टाइलिश टीवीएस जुपिटर 125। अब तक आपको मिला ज्यादा कंफर्ट और अब आपको मिलेगा ज्यादा से भी ज्यादा कंफर्ट और कन्वीनियंस, स्टोरेज। 2 हेलमेट आराम से आ जाएंगे। ज्यादा सेफ्टी कौन नहीं चाहेगा? पावर 125 सीसी यानी ज्यादा से भी ज्यादा। नई टीवीएस जुपिटर 125 है ना, ज्यादा से भी ज्यादा। Benz Home Studio, a complete solution for your furnishing needs, now has added a new range of products like artifacts, crockery, wall decor, artificial flowers, paintings, and a lot more. Store at Benz Home Studio near Mapsa Police Station, Mapsa, Goa. Benz Handloom House near National Theatre, Panji, Goa. Benz Home Studio for your dream home. V Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, Slipcraft mattresses and many more. V Decor, Ram Lincoln Road, Sheri Galli Corner, Belgavi. Wishing everyone happy Ganesh Chaturthi. BS Channabasappa and Sons, The Textile Mall. Grand opening on 26th June at Tilakwadi, Belagavi. म्हाका दिसता आमकां गोंयकारांक आमी म्हणटा आमी एक लायफस्टायल जी आसा आमची ती सारकी वेल मेंटेन दवरपाक आवडटा. आनी जेन्ना सण आसता किंवा कसलोय एक उत्सव आसता घरान किंवा कसलोय एक समारंभ आसता तेन्ना आमकां सगळ्यांत चड गरज आसता ती म्हळ्यार कपड्यांची. आनी कपडे म्हटल्या नंतर आमी प्रत्येक फावटी आमचे सगळ्या शॉपांचेर तर वतात, बट जेन्ना लग्न समारंभ किंवा व्हडले उत्सव आसता तेन्ना खास करून आमी बेळगांव येतात शॉपिंग करपा खातीर, कारण आमकां खुबशे वरायटीचे कपडे जाय पडटा, खूब तरेचे कपडे जाय पडटा, खूब कपडे जाय पडटा. आनी एक प्लेस जी म्हाका दिसता सगळे गोंयकारांक खबर आसतली आनी आमी जायते फावटी ही तुमच्या मुखार घेवन आयल्या ते म्हळ्यार मेहंदी. आनी बेळगांव जेन्ना आयलो की ह्या शॉपाचेर वचोंक ना अशें जावं शकना. आमी सध्या हर्ष सरां बरोबर आहेत आणि मेहंदी म्हटल्यावर मला वाटतं आता गोवेकरांना हे नाव बाय हार्ट झालं आहे. बेळगावला आल्यानंतर आधी कुठे जायचं तर मेहंदीला, कपडे म्हटल्यावर मेहंदीला जायचं आहे. साडीसाठी तर मेन आपलं नाव जुनं नाव आहे ना आपलं, इट्स ऑलमोस्ट बीन 30+ इयर्स तर आम्ही ह्या बिझनेसमध्ये आहे. आणि प्लस गोवन्स बरोबर तर आमचं बिझनेस मोर दॅन 50 इयर्स ओल्ड आहे. तर आम्ही होलसेल सप्लाय करत होतो गोव्याला. आणि ॲज टाईम चेंज वी ऑल्सो इव्हॉल्ड अँड वी ऑल्सो चेंज आवर सेल्फ अँड स्टार्टेड केटरिंग टू द रिटेल मार्केट ऑल्सो. आणि आपलं स्पेशालिटी साडीज आहे. ह्या वर्षी कारण आता गणेश चतुर्थी आहे, गणेश चतुर्थीच्या ह्या जेव्हा उत्सव असतो तेव्हा खूपशी खरेदी करतायत नव्या साड्या वगैरे आणि खास करून लग्नासाठी इथे येत आहे. ह्या वर्षी काय स्पेशल आहे गोवा? आता लास्ट 2 वर्ष तर कोविडमुळं जरा सप्लायचं पण प्रॉब्लेम होतं, कस्टमर्स फ्लो पण जरा स्लोच होतं. कारण नाव दॅट वी हॅव रिकवर्ड
आता खूप व्हरायटी, नवीन व्हरायटी आली आहेत साड्याजमध्ये आणि पुढे आता नवीन आणि फेस्टिवलसाठी पण येणार आहे. ॲज पर सीझन नवीन स्टॉक, दर महिन्याला नवीन स्टॉक येत असतं आपल्याकडे. मला एक सांगा, आता दिवाळीनंतर तर परत लग्न वगैरे सगळं सुरू होणार आहे, त्याच्यासाठी पण खूपदा असं होतं की आम्ही कुठंतरी टी व्हीवरती किंवा यूट्यूबवरती किंवा कुठल्या तरी एक फोटोज वगैरे बघतो आणि आम्हाला तो डिझाईन हवा असतो. तुमच्याकडे येऊन अशा काही फरमाईशी करतात? नाही, आता तर भरपूर झालं आहे. आता ते जे ऑनलाईन कॉन्सेप्ट आलं आहे शॉपिंगचं, लॉट ऑफ कस्टमर्स कम टू अस विथ फोटोज. कारण आम्ही काय जेवढं होतं तेवढं तर आम्ही केटर करतोच. कारण काय वी कॅनॉट टू केटर टू एव्हरीथिंग नाही. आणि क्वालिटीचं पण फरक असतं. इथं तुम्हाला काय टच अँड फील फॅक्टर मिळतं, ऑनलाईन तुम्हाला ते मिळत नाही. ते दॅट इज अ मेजर डिफरन्स फॉर अस. अँड वी मेहंदी आर नोन फॉर सर्व्हिस. बरोबर, मी हे विचारणार होतो कारण इकडे जेव्हा लोक येतात तेव्हा एक दोन लोकांकडून ऐकलं आहे की असं तुम्ही कपडे वगैरे दाखवताना किंवा बाकीचं सर्व्हिस देताना एवढं छान प्रकारे तुम्ही त्यांना हँडल करतात, गेटिंग करतात. काय सिक्रेट आहे? नाही, तेच आपलं USP तेच आहे शॉपचं. काय सी नाव देर आर लॉट ऑफ मेनी अदर स्टोर्स, मध्ये मोठे शोरूम्स पण आहेत आमच्यापेक्षा. तर तिथं तुम्हाला जे सर्व्हिस आहे ते मिळत नाही. देअर इट इज यू चूज, यू लुक, यू बाय. इथं आमचं स्टाफ जे आहे दे आर सो वेल ट्रेन्ड अँड दे आर सो वेल वर्स विथ कस्टमर सॅटिस्फॅक्शन की त्यांनी सगळं प्रत्येक साडी तुम्हाला काढून ओपन करून दाखवतो. अँड अनलेस अँड अंटिल द कस्टमर इज सॅटिस्फाईड विल नॉट फोर्स. कस्टमर पहिला सॅटिस्फाय होऊ द्या, नंतर आम्ही पुश करतो. म्हणजे विल कन्व्हिन्स द कस्टमर टू बाय. मला वाटतं लग्नासाठी तर एकही गोष्ट अशी नाही आहे जिथे इथे भेटणार नाही आहे. लग्नासाठीच्या सगळ्या गोष्टी मला वाटतं इथे भेटत आहेत. लेडीज रिलेटेड एव्हरीथिंग इज अवेलेबल. हो, लेहंगाच आहे. आणि तुमचं नवीन सेक्शन मला वाटतं कुर्तीज वगैरे. कुर्तीजचं सेक्शन नवीन केलं आहे आम्ही बाजूला. आपलं वरती आमचं किड्सचं सेक्शन आहे, लेडीज रेडीमेड एथनिक वेअर आहे, लेहंगा सेक्शन आहे, सिल्क साडी, सिंथेटिक साडीज, कॉटन साडी सगळं अवेलेबल आहे. हो. ह्या वर्षी सगळ्यात जास्त नवीन किंवा तुम्ही सजेस्ट करणार असं कुठलं प्रॉडक्ट आहे तर तुम्ही सजेस्ट? मॅक्झिमम तर आता बघा दिवाळी आणि फेस्टिव्ह सीझनला तर सिल्कच जास्त चालतात. आता ट्रेडिशनलपेक्षा वी हॅव गॉट अ लॉट ऑफ न्यू व्हेरायटीज. नवीन फॅन्सी प्युअर सिल्कमध्ये पण फॅन्सी व्हेरायटीज नवीन आले जे पहिला येत नव्हतं. पहिला काय होतं, फक्त ट्रेडिशनल जे वर्षांनी जे चालू आहे तेच भेटत होतं. आता ॲज टाईम्स आर चेंजिंग नवीन व्हेरायटी पण भरपूर आले सिल्कमध्ये. तर एक लास्ट मेसेज गोव्याच्या लोकांसाठी तुमच्याकडे? नाही, गोव्याच्या लोकांसाठी वी आर व्हेरी ग्रेटफुल टू देम दॅट दे कम टू आवर शॉप, दे बाय, वी हॅव लॉट ऑफ लॉयल कस्टमर्स ऑल्सो. आणि वी आर व्हेरी हॅपी विथ द वे गोवन्स हॅव शोन देअर लॉयल्टी टू अस ऑल्सो. एक प्रश्न आहे आणि मला वाटतं प्रत्येकडे विचारतो की जे आमचे व्ह्युअर्स आहे त्यांच्यासाठी स्पेशल डिस्काउंट कोणी आमचं प्रुडंटचं नाव घेऊन आलं तर? प्रुडंटचं नाव घेतलं तर डेफिनेटली डिस्काउंट देणारच आहे. तर तुम्ही फक्त एक काम करा, आल्यानंतर डू नॉट फॉरगेट टू गिव्ह आवर रेफरन्स अँड यू विल गेट अ गुड डिस्काउंट ओव्हर हियर. थँक्यू सर, थँक्यू. शॉपिंग म्हटलं उपरांत म्हाका दिसता आमी प्रत्येक गोष्टीची शॉपिंग आमी बेळगांव करपाक येता. म्हाज्या फाटल्यान तुमकां दिश्टी पडटा सद्या हांव आसा बालाजी हार्डवेअर हांगासर. आणि घर जेन्ना आमी नवीन म्हणटा तेन्ना जेन्ना ज्यो आमकां वस्तू जाय पडटा हार्डवेअर रिलेटेड त्यो सगळ्यो हांगासर आमकां दिश्टी पडटा. आनी बऱ्या डिझायनांतल्यो तुमकां जाय तश्यो डिझायनांतल्यो. गोवा लोकांना विशेष मटेरियल दिलं तर त्यांनी आमच्याकडे येतात. त्यांच्याकडे भरपूर गोवामध्ये शोरूम मोठे आहेत. गोवामध्ये मोठे शोरूम असलं तरी बी आमच्याकडे 25 वर्ष झाला प्रत्येक संडे आमचं गोवाचं कस्टमर स्पेशल एंट्री असते. आज सकाळी बघा, सकाळी येऊन आणि काही कस्टमर गोवाचं कस्टमर येऊन आणि आमच्याकडे मटेरियल बघून घेऊन गेलं आहे. काय होते, आमच्याकडे बालाजी म्हणून एक विशेष आहे. आम्ही नावासाठी राबतो, पैशासाठी कधीही राबत नाही. पैसा पाहिजे तर जरा वैयक्तिक किती पाहिजे एवढाच पाहिजे. आणि कस्टमरला कधी मी चांगला आयटम दिला तर त्यांनी आमच्याकडे नंतर परत येत आहे आणि 10 लोकांना त्यांनी बोलतात कस्टमर सर्टिफाईड कस्टमर आहे. कधी आमच्याकडे गोवावरून आलं तरी कस्टमर बघितला तर खुश होते. आणि तुमच्याकडे व्हरायटी आहेत आणि विशेष मटेरियल मिळतात आणि क्वालिटी पण मिळते म्हणून सांगतात सर. आता मी बघतोय की समजा घर नवीन घेतलं आहे किंवा नवीन घर बांधलं आहे, मला वाटतं ही एकच अशी प्लेस आहे जिथे तुम्हाला सगळं म्हणजे हार्डवेअरमधलं सगळं भेटणार. सगळं आमच्याकडे सर टोटल किचन ट्रॉली मिळते, CP बाथ पेटी मिळतात,
शिपी बातमध्ये नळाचं फिटिंग आणि ट्रॅव्हल रॉड ट्रॅव्हल ट्रॅक विशेष अँटिक आयटममध्ये मिळतात. आणि आमच्याकडे बेळगावमध्ये ते आम्ही 25 वर्ष झालं, आता 27 सुरू आहे गणेश बेळगावमध्ये. हेच बिझनेसमध्ये आम्ही कंटिन्यू आहे. त्याच्यामध्ये आम्ही जरा कस्टमर पहिला त्यांचा आयडिया घेतो, त्यांचा इच्छा कसं, त्यांचं क्वालिटी कसं, त्याच्यावर आम्ही डिपेंड असून त्यांना कुठलं आयटम पाहिजे ते आयटम आम्ही मागून देतो. आमचं असलं तर बी जरा प्रिपरेशन करून त्याला क्वालिटी मटेरियल द्यायला आम्ही शक्य करतो. कधी समजा कोणी एक डिझाईन आणून दाखवलं, असं असं आम्हाला पाहिजे, असं असं आपलं घर आहे, हे ते तुम्ही बनवून देतात त्यांना? कुठलं पण अँटिक आयटम त्यांचं डिझाईन कसं आहे, त्यांचं मनात कसं आहे ना, ते आम्ही कधी बी त्यांच्या मनावर आम्ही इंटरेस्ट घेतो. त्याला मला ही डिझाईन पाहिजे, मला अँटिक पाहिजे, मला असं देवाला हँडल असं पाहिजे, मेन डोअरला हँडल असं पाहिजे, आम्ही इंटिरियर हँडल चांगलं पाहिजे म्हणतात. इंटिरियर हँडलमध्ये तुमचं कपाट त्यांनी गुगलमध्ये फोटो दाखवतात, ते सुटेबल आम्ही ह्याला मटेरियल दाखवून त्याला सर्टिफाईड करतो. बरं, डिस्काउंट आम्हाला कसं आहे, लोकांना डिस्काउंट घ्यायला खूप आवडतं आणि मी आता गोव्याचे लोक बघतायत, प्रुडंटचं कोणी रेफरन्स दिलं तर चांगला डिस्काउंट भेटणार का इथे? स्पेशल आम्ही गोवासाठी स्पेशल एक लोक म्हणताय हे आम्हाला गोवा कस्टमर तपी घालतात. आम्ही कधी बी गोवा कस्टमर कमी डिस्काउंट करून आम्ही देतो, का बाहेर कस्टमरला आम्ही जास्ती प्रेफरन्स करतो. आमचं कोकण भाग आहे ना, टोटल गोवा, पणजी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, हे कोकण मंगळूरपासून हे साईड कोस्टल एरिया, ते कस्टमर आमचं लईपासून आत्मीयते म्हणून बनवून बघतात. कधी आम्ही लोक आले नाही त्याला एकदम सुबेन बोलून जरा व्यवस्थित बोलून हे असं दुकान असायला पाहिजे बेळगावमध्ये म्हणतात. मला सांगा, तुम्ही इंटेरियर डिझाईन पण हे करतात कसं काय आणि काय आहे एक्झॅक्टली इंटेरियर डिझायनिंग, कशा टाईप? इंटेरियरमध्ये आम्ही टोटल इंटेरियर डिझायनर पण आहे आमच्याकडे. एक डिझायनर टोटल एक 50 लोक आता नवीन 10th असतं की इंजिनियर शिकत असतं, त्यांनी इंटरेस्ट लई असतात, त्याला पाहिजे तर डिझाईन पण करतो. आणि कुठलं पण त्यांनी गुगलमध्ये सर्च केला ही डिझाईन आम्हाला पाहिजे, ते पण आम्ही कार्पेंटर विथ मटेरियल पण करून देतो. हां, किचन ट्रॉली, टी व्ही नीट, किचन ट्रॉली आणि सगळ्यात आता टोटल घरचं फर्निचर PVP धरून. तुम्ही घर बघून वगैरे त्यांना सजेस्ट करतात? पहिला त्यांच्या घरी स्वतः आम्ही जाऊन मेजरमेंट घेतात, प्लायवूड किती क्वांटिटी लागतात, कुठं त्यांनी विनियर लावणार, सनमॅक लावणार, ते त्याचा डिझाईन प्रकार कोटेशन देऊन त्यांनी ओके म्हटलं तर आम्ही करून देतो. गोव्यात असे प्रोजेक्ट तुमचे चालू आहेत? भरपूर आहे गोवामध्ये. कमने बिचोलीमध्ये आहे, साखळीमध्ये आहे, म्हापसामध्ये आहेत, पणजीमध्ये आहेत. सगळं आधीच आम्ही लई लोकांना करून दिलं आहे. ते साखळी रसणची एरियामध्ये टोटल हाऊसिंग बोर्डमध्ये कमी कमी 100 घर आम्ही इंटेरियर केलं असतं. 100 घर? हां हां, सगळ्या लोक ओळखीचे आहे. आणि आमचं जेव्हा आम्ही प्रुडंटचं, तुम्ही नक्की त्यांना हे करा, सांगा प्रुडंटवरती बघून आले, नक्की डिस्काउंट देणार ते आणखीन जास्त. थँक्यू सर. आजी सकाळी आलं होतं, त्यांनी पहिलं आम्ही 10% म्हटलं आणि 10 मिनटं 15 मिनटं 15 मिनटं 20% म्हणजे गोवा कस्टमर म्हटलं म्हणून आणि 20 दिलो. कसं आहे, आणि प्रुडंट सांगितलं तर आणखीन 5 भेटणार. हां, प्रुडंट आलं तर कधी 25 देऊया, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही मार्जिन जास्ती ठेवून काय करत नाही, 5% 10%मध्ये आम्ही धंदा करणार आहे. कधी बी त्यांना पैशाचं मतलब तिथं क्वालिटी दिल्याच्या ती इच्छा असायला पाहिजे. पैसे का आज आहे कल नाही. आज कसं क्वालिटी चांगली द्यायला. हां, क्वालिटी चांगला. रेट आहे एक 10 रुपये एक्स्ट्रा याचा तर बालाजीमध्ये मिळणार की क्वालिटी आयटम मिळणार आहे. बाजाराची हे आहे ना, नावासाठी राबणार आहे, पैशासाठी राबणार नाही. थँक्यू सर, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. गोव्यातून खूप लोक शॉपिंगसाठी येतात आणि काय पसंत असतं आणि गोव्याच्या लोकांसाठी काय खास ऑफर्स वगैरे काय ठेवू? ऑफर म्हणजे काय स्पेशल डिस्काउंट वगैरे देऊन त्यांच्यासाठी आम्ही ते हे करतो, त्यांना तिथं पोचवायची व्यवस्था वगैरे, ट्रान्सपोर्ट वगैरे. खूप चांगलं टाईपचे डिझाईन्स इथे आहेत आणि जे काही मला वाटतं हे कर्टन्स आणि जे ब्लाइंडर्स वगैरे तुम्ही इथे ठेवलं आहेत, काय लोक पसंत करतात घ्यायला जास्त आजकाल? म्हणजे आता मॉडर्न हे जमाना आहे, लोक नवीन नवीन डिझाईन्स घेऊन येतात, काय लोक पसंत करतात, कशा टाईपचे डिझाईन? त्यामध्ये टिश्यू कर्टन्सचं सध्या ट्रेंड चालू आहे. टिश्यू कर्टन ब्लाइंड, झेब्रा ब्लाइंड आहे. सो ऑफिससाठी पण तुम्ही पूर्णपणे हे करून देताय? प्रोजेक्ट वर्क वगैरे पूर्ण करून. प्रोजेक्ट वर्क. थँक्यू सर, थँक्यू व्हेरी मच.